एकीकडे जिल्हा परिषदेच्या शाळांमधील पहिल्या दिवसाचा हा उत्साह ओसंडून वाहत होता, तर दुसरीकडे आम्ही आता तुम्हाला जी शाळा दाखवणार आहोत त्या शाळेतील मुलांच्या चेहऱ्यावर आनंद मात्र थोडा जास्तच होता, कारण आजपासून त्यांच्या रिव्हर क्रॉसिंगचा वायरोपचा थरार आता कायमचा थांबणार आहे। ही बातमी आहे जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागातल्या आंबेगावांच्या 70 लहान मुला मुलींच्या व सुमारे 650 लोकांच्या जीव घेण्या प्रवासाची। हा विषय आपला आवाजनेही मांडला होता आणि याबाबतची दखल जिल्हा प्रशासनाने घेऊन तातडीने या ठिकाणी पूल बांधून दिला। पाहुयात आमचे संपादक रायचंद शिंदे यांचा हा ग्राउंड रिपोर्ट। मुक्काम पोस्ट आंबेगावान पुणे आणि नगर जिल्ह्याच्या सरहद्दीवरील सुमारे 3000 लोकसंख्या असलेले गाव। गावाजवळून बारमाही वाहणारी मांडवी नदी, याच नदीच्या पलीकडे आहे धावशी, मोरदरा आणि गायकर वस्ती। सुमारे 70 शाळकरी लहान मुलं आणि 650 ग्रामस्थांना हा असा रिव्हर क्रॉसिंगचा जीवघेणा अनुभव रोजच घ्यावा लागत होता। नदीच्या एका बाजूला उंच आंब्याचे झाड आणि दुसऱ्या बाजूला सपाट भागात रोवलेला उंच लोखंडी पोल। या दोघांना जोडणारा होता तो एक वायर रोप आणि कप्पी। एका बाजूला 2 ते 3 माणसे उभी राहत होती आणि मग चौकोनी लाकडाचा तयार केलेला पाळणा या वायर रोपला जोडून ही माणसे हा पाळणा अलीकडे आणि पलीकडे ओढत नेत। यावरून मग शाळकरी मुलं आणि कामाला जाणाऱ्या मजूर महिला व पुरुषही प्रवास करत। आज मात्र शाळेच्या पहिल्या दिवशी ही सगळी मुलं नव्या पुलावरून गेली। याचा आढावा घेतलाय आमचे संपादक रायचंद शिंदे यांनी। आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि राज्यभरात सगळ्या मराठी शाळांमध्ये मुलं जात आहेत शाळेमध्ये। पण जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागातील आंबेगावांमध्ये आपण आहोत। आपण पाहू शकतोय माझ्या पाठीमागे ही जी नदी आहे, या नदीवरून मागच्या वर्षी तराफा लावून ही सगळी मुलं शाळेत जात होती। एका वायर रोपवरून सगळा जीवघेणा प्रवास होता। पण आज शाळेच्या पहिल्या दिवशी ही सगळी मुलं या नव्या पुलावरून चाललेत। मी ज्या पुलावरती आहे फक्त 6 महिन्यात हे काम झालेलं आहे आणि पुणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आपत्कालीन निधीतून 98 लाख रुपये खर्च करून हा पूल बांधलेला आहे। आदिवासी भागात शाळेच्या अनेक समस्या असतात, मुलं शाळेपर्यंत पोहोचू शकत नाहीत, पण स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच हा पूल या परिसरात झाला आहे। आपण या मुलांकडून जाणून घेणार आहोत। शाळेचा पहिला दिवस आहे। मागच्या वर्षी कसे तुम्ही शाळेत जात होते? आम्ही मागच्या वर्षी पाळण्यावरून शाळेत जात होतो। त्यावेळेस भीती वाटत होती का? हो, बोरलीच भीती वाटत होती। आज काय वाटतं? आज पहिल्यांदा तू शाळेत या पुलावरून चालली नवीन? आज छान वाटतंय, कारण की आम्हाला जायला पूल झाले म्हणून। तुझं नाव काय आहे? तू कशी मागच्या वर्षी जायची आणि आज पहिल्यांदाच ह्या पुलावरून चालली, काय वाटते? माझं नाव रेश्मा सावळेराम काळे आहे आणि आम्हाला आधी पाळण्यावरून जायला खूप भीती वाटत होती। आता पूल झालाय म्हणून आम्हाला खूप छान वाटतं आणि आता शाळेत जायला पण काहीच टेन्शन नाही। आता तुझी शाळा पण बुडणार नाही। मागच्या वर्षी किती दिवस शाळा बुडायची साधारण शाळेत न जाता पाऊस आल्यानंतर? पाऊस आल्यानंतर माझी शाळा 5-6 दिवस बुडायची, पण आता पूल झालाय म्हणून आता शाळा बुडायची नाही। मग आता शिकवलेलं मागच्या वर्षी जर तू त्या शाळा बुडल्यानंतर समजत नसेल, पण आता ह्या वर्षी काही शाळा बुडणार नाही तुझी, आता मजा येईल शाळेत जायला? हा, आता खूप मजा येईल आणि सरांनी शिकवलेलं पण देण्यात राहील। या मुलीची भावना आहे, कारण शाळा तिची बुडणार नाही। अजून एक मुलगी आहे, तू कुठल्या गावावरून शाळेत येते? माझं नाव सपना माधव काळे आहे, मी धावशीवरून शाळेत येते। आम्ही शाळेत जाताना आम्हाला भरत भीती वाटत होती। आता आम्हाला पूल झाल्यामुळे आता आम्हाला काहीच भीती नाही वाटत। खरं तर ही भावना या सगळ्या मुलांची। स्कूल चले हम असं एकीकडे आपण म्हणत असतो, 100% पट वाढवण्यासाठी सगळीकडे प्रयत्न होत असतात राज्यभरामध्ये। शाळेचा पहिलाच दिवस आहे, सगळी मुलं शाळेत जात आहेत आणि हा खरं तर शाळेत जाण्याचा आनंद वेगळा असणार आहे, कारण ह्या वर्षी कुठली भीती नाही आहे। स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच या पुलाचं काम झाले। नदीची खोली पाहू शकतोय, दुथडी भरून ही नदी पावसाळ्यात वाहत असते आणि ह्या वर्षीचा हा सगळा प्रवास ह्या सगळ्या मुलांचा
या पुलावरून होणार आहे, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदसुद्धा एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे. शाळा बुडणार नाही आहे, शाळा वर्षभर ते शाळेत जाणार आहे आणि शिकणार आहेत. याबाबत गावकऱ्यांनी शासन दरबारी अनेकदा पाठपुरावाही केला. लोकप्रतिनिधींनी आश्वासनही दिली, मात्र यश आले नव्हते. मात्र माध्यमांच्या पाठपुराव्याने जिल्हा प्रशासनाने दखल घेतली आणि फक्त 6 महिन्यात पूल तयार झाला. मी आता मांडवी नदीच्या किनाऱ्यावरती आहे. आंबेगाव्हाण आणि मोरदारा ह्या परिसरातला हा ब्रिज आहे माझ्या पाठीमागे आपण पाहू शकतोय. मागच्या अनेक दिवसापासून या ठिकाणाहून मुलांना तारेवरची कसरत करून हा सगळा प्रवास करावा लागत होता, शाळेत जावं लागत होतं. या परिसरातल्या शेतकऱ्यांना सुद्धा आपला माल तराफ्यावर टाकून न्यावा लागत होता. साधारण 98 लाख रुपये खर्च करून हा पूल फक्त 6 महिन्यात पूर्ण झालेला आहे. आणि ह्या वर्षी ही सगळी मुलं ह्या पुलावरून तिकडे जात आहेत. शाळेचा पहिला दिवस होता. या भागातले काही ग्रामस्थ पण आपल्या सोबत आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. एक आजी आहेत माझ्यासोबत. काय सांगाल तुम्ही, तुम्हाला पहिल्यांदा काय अडचण होत्या ना आता पुलामुळे समाधानी आहात का? पहिल्यांदा अडचणी होत्या, म्हणजे आम्हाला जाताच येत नव्हतं. पाळणं केलं तर त्याच्यावरून जायचं, पण लई भीती वाटायची. काही माल काढता येत नव्हता, पोरांना शाळेत जाता येत नव्हतं. आता हे पूल झालं, निर्या काढला म्हणून पूल झालं, चांगलं झालं. आम्हाला आनंद वाटला. हा खरा आनंद आहे. ग्रामीण भागातले जे प्रश्न असतात, रस्ते असतात किंवा इतर काही गोष्टी असतील, ह्या जर पूर्ण झाल्या तर त्या भागातल्या लोकांना एक समाधान असतं. अजून काही ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. तुम्ही काय सांगाल, काय प्रश्न होता पूर्वी आणि आता कसे समाधानी आहात? पूर्वी शाळेतल्या मुलांना तराफ्यातून जावं लागत होतं, भीती वाटायची. आणि मुलाचं जे मागणी केली होती आम्ही, ती मागणी पूर्ण झाली. आणि आता मुलांना पण शाळेत यायला जायला चांगलं वाटतंय. आणि शाळेचे खाडे नाही होती, माल काढायला पण आम्हाला सोपे जातात. शाळेचे मुलांच्या गैरहजेरीचं प्रमाण पण कमी झालेलं आहे. आणि या भागातल्या शेतीचे प्रश्न असतील, हा माल काढण्यासाठी सुद्धा फायदा होते. आंबेगावांचे ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. पूर्वी काय प्रश्न होता आणि कशा पद्धतीने हा आता सॉल्व्ह झाला आहे? कसे हे सगळी किती दिवसात ही कामं मार्गी लागली? पूर्वी सगळेच प्रश्न होते. येण्या जाण्याचा प्रश्न, माल काढण्याचा प्रश्न, त्याच्यानंतर मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न, आजारी माणसाचा प्रश्न, सगळेच प्रॉब्लेम होते. हे तुमच्या माध्यमातून खूप छान काम झालं आहे आणि कायमस्वरूपी काम झाले. खूप आनंद आणि ह्या परिसरात खूप आनंद उत्सव खास करून या निमित्तानं साजरा होत आहे. तुमचे खूप खूप धन्यवाद. खरं तर माध्यमांनी हे सगळे प्रश्न मांडले ग्रामीण भागातले, आणि त्यानंतर हा पूल झाला. या शाळेचे मुख्याध्यापक आहेत आपल्यासोबत. सर, पूर्वी साधारण या मुलांची उपस्थिती कशी असायची, काय प्रश्न होते आणि आता कशा पद्धतीने हा सगळा प्रश्न मार्गी लागलेला आहे? या परिसरामधले 50 ते 60 विद्यार्थी माझ्या शाळेमध्ये आहेत. पूर्वी हे नदी पार करण्यासाठी त्यांना त्या चौपाळ्याचा किंवा वायरोपचा उपयोग करावा लागायचा. आणि त्यामुळे बऱ्याचशा वेळेला नदीला पूर आल्यानंतर हे विद्यार्थी शाळेमध्ये येतच नव्हते. म्हणजे गैरहजेरीचं प्रमाण त्या विद्यार्थ्यांचं खूप होतं. परंतु आपल्या माध्यमांच्या पाठपुराव्यामुळं या पुलाचं कामकाज झालेलं आहे. आणि या शाळेचा पहिला दिवस होता. पहिल्या दिवशी या परिसरातले 50 ते 60 विद्यार्थी पहिल्या दिवसापासून हजर होते. आणि त्या मुलांच्या चेहऱ्यावरती वेगळा आनंद आम्हाला या ठिकाणी दिसत होता. त्यामुळे भविष्यकाळामध्ये हे विद्यार्थी नियमितपणे त्या शाळेमध्ये नियमितपणे शिक्षण घेतील असं मला वाटतं. खूप चांगली महत्त्वाची समस्या ही या ठिकाणची दूर झालेली आहे. पुणे आणि नगर ह्या जिल्ह्याच्या हद्दीवरती हा सगळा आदिवासी भागातला पट्टा होता. अनेक प्रश्न असतात, माध्यमं राजकीय बातम्यांच्या मागे लागलेले असतात, शहरांमधले प्रश्न असतात, पण खेड्यापाड्यात पण असे काही प्रश्न असतात. ते ज्यावेळेस मांडले जातात त्यावेळेस खरं तर हा सगळा आनंद असेल त्या भागातील लोकांच्या चेहऱ्यावरती किंवा त्या मुलांच्या चेहऱ्यावरती, तर तो एक वेगळाच असतो. माध्यमांनी हे सगळे प्रश्न मांडले आणि मग फक्त 6 महिन्यामध्ये हा पूल होऊ शकतो. ग्रामीण भागातल्या समस्या आम्ही मांडत असतो आणि त्या राजकीय नेत्यांपासून प्रशासनापर्यंत सगळेजण दखल घेतात आणि त्यानंतर ह्या भागातल्या लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित होत असतो. आपण पाहू शकतो पुन्हा एकदा पाठीमागं हा सगळा पूल अगदी पूर्ण क्षमतेने तयार झालेला आहे. लवकरच त्याचं उद्घाटन होणार आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी असतील आणि या परिसरातलं प्रशासन असेल यांच्या वतीने लवकरच हे उद्घाटन होणार आहे. पण उद्घाटनाच्या आधीच खरं तर हा पूल सुरू झालेला आहे हे म्हणायला काय हरकत नाही. उद्घाटन होईल तेव्हा होईल, पण मुलांचा प्रश्न तरी आज शाळेत जाण्याचा मिटलेला आहे. त्यामुळं आपण पुन्हा पाहू शकतोय हा प्रश्न मिटलेला आहे. आणि आता शाळेत ही मुलं सगळी आजपासून शाळेच्या पहिल्या दिवसापासून शाळेमध्ये जाऊ लागलेली आहे. कॅमेरामन स्मिता शिंदे सह रायचंद शिंदे, आपला आवाज, आंबेगावान.